कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सध्या भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव दिसून येतोय. याचा परिणाम क्रिकेटवरही होताना दिसतोय. दरम्यान देशात IPL पुढे ढकलल्याच्या बातम्या येत होत्या, मात्र आता BCCI कडून यंदाची IPL स्थगित करण्यात आली आहे. गुरुवारी धर्मशालामध्ये झालेला सामनाही भारत आणि पाकिस्तानमधील युद्धामुळे थांबवण्यात आला होता. आता वाढत्या तणावामुळे IPL स्थगित करण्यात आल्यानं चाहत्यांच्या आनंदावर विरजण पडलाय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं शुक्रवारी IPL 2025 पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. BCCIनेही या विषयावर केंद्र सरकारशी चर्चा केली आणि त्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. PTIशी बोलताना BCCIच्या अधिकाऱ्यानं याबाबत माहिती दिली आहे. या अधिकाऱ्याच्या सांगण्यानुसार देशात युद्धाची परिस्थिती आहे, तरीही देशात क्रिकेट खेळलं जातंय हे योग्य वाटत नाही. IPL 2025चा अंतिम सामना 25 मेला कोलकातामध्ये होणार होता, मात्र दुसरीकडे पाकिस्तान सुपर लीगचे उर्वरित सामने UAE मध्ये हलवण्यात आले आहेत. भारत पाकिस्तान यांच्यामधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर BCCIनं मोठा निर्णय घेतलाय. BCCIचे उर्वरित IPLचे सामने स्थगित करण्यात आल्याचं जाहीर केलंय. खेळाडूंच्या सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेत असल्याचं BCCI कडून सांगण्यात आलंय. या निर्णयानंतर आता विदेशी खेळाडूंना परत पाठवलं जाणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.